पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पोलीस ठाणं म्हटलं की विविध गुन्हे, आरोपी, पोलिसांच्या कारवाया हे नेहमीच नागरिकांच्या चर्चेचा विषय असतो। मात्र वेंगुर्ला पोलीस ठाणं सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेचा विषय बनलाय। सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती करण्यासाठी पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी एक आकर्षक शक्कल लढवली आहे, पाहूया। वेंगुर्ला शहर हे स्वच्छतेमध्ये झळकल्यानंतर सध्या शहर सुशोभीकरणाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे। यातच वेंगुर्ला पोलीस प्रशासनाने सुद्धा भाग घेतलाय। पोलीस ठाण्याच्या गेट बाहेर तसेच पोलीस ठाणे परिसरातील भिंतींवर नागरिकांना गुन्हे आणि त्याबाबतचं मार्गदर्शन देणारी भित्तिचित्र रेखाटण्यात आली आहे। ही भित्तिचित्र सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली आहे। पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी ही संकल्पना राबवली असून पोलीस ठाण्याच्या आवारातील भिंतींवर काढण्यात आलेल्या भित्तिचित्रात कोणत्या गुन्ह्याप्रमाणे कोणती खबरदारी घ्यावी याचं मार्गदर्शन करणारी माहिती देण्यात आली आहे। यामुळे वेंगुर्ला पोलीस ठाणे अधिक आकर्षक बनले। पोलीस ठाण्यामध्ये तक्रारदारानं आपण कुठे नेमकं जावं, कोणास भेटावं, तक्रार कुणाकडे द्यावी त्याची माहिती, त्याचप्रमाणे सध्या सर्रासपणे घडणाऱ्या सायबरच्या गुन्ह्यात नागरिकांना घ्यायची खबरदारी याचे सचित्र माहिती देणारे भित्तिपत्रकं वेंगुर्ला पोलीस ठाण्याच्या इमारतीवर झळकली आहे। अशा पद्धतीनं परिसर स्वच्छतेसह टापटीप केलेलं वेंगुर्ला पोलीस ठाणे नव्या ढंगात सज्ज आहे। नुकतीच विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार यांनी वेंगुर्ला पोलीस ठाण्याला भेट दिली। यावेळी त्यांनी वेंगुर्ला पोलीस ठाण्याची पाहणी केल्यानंतर भित्तिचित्रांच्या माध्यमातून केलेलं प्रबोधनाचं काम हे आदर्शवत आहे असे गौरवोद्गार काढत अशी रचना जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यात झाल्यास नागरिकात खऱ्या अर्थानं जनजागृती होईल असं कौतुक केलंय। अशा स्वरूपाची नागरिकांसाठी माहिती देणारं सिंधुदुर्गातील वेंगुर्ला पोलीस ठाणे इतर पोलीस ठाण्यांसाठी निश्चितच मार्गदर्शक ठरू शकतं यात शंका नाही। दीपेश परब, कोकण 7 लाईव्ह, वेंगुर्ला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।